तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. तर टायटलवरून तुम्हाला आज समजलंच असेल आपण कुठे जाणार आहोत. तर आपण आज जाणार आहोत म्हणजे रानटी भाजी बोलतात त्याला, शौलांची भाजी आणायला जाणार आहोत. आणि ती कशी करतात, कशी शोधतात ते आपण बघणार आहोत. माझ्यासोबत असणार आहेत बरेच जणं, पण सुजल आपल्याला आज सांगणार आहे की ती भाजी कशी शोधतात किंवा कशी ओळखली जाते, त्याचा पाला कसा असतो जेणेकरून ती घशाला खोकवणार नाही अशा टाईपमध्ये. तर आपण सगळी माहिती घेऊया सुजलकडून. तर चला शौलांना. तर पहिले आपल्याला शौलांसाठी एक काठी लागणार आहे, जेणेकरून त्यांचं एक म्हणजे कंदमूळ टाईप असतं त्यांना खाण्यासाठी. तर सुजलला आता काठी बनवतोय. एक छोटीशी काठी घ्यावी लागेल आणि त्याला टोकदार असं बनवावं लागेल आपल्याला. बघू सुजल, किती 1 फीट आहे ना, 1 फूट असेल ना, 1 फूट. आणि याला असं टोक असेल जेणेकरून आपण आतमध्ये मातीमध्ये घालू आणि मग मातीमध्ये घालून नंतर त्याचा असा मूळ जो असतो मुळापासून तोडावी लागेल, मग नंतर ते आपल्याला भेटेल. चक्रीवादळामुळे आमच्या पूर्ण देवलाची जे पत्र आहेत मंदिराचे ते सगळे उडून आले आहेत. आणि आई, वहिनी, काकी लाईट नसल्यामुळे आता नदीवर चाललेत कपडे धुवायला. तुम्ही बघताय शेड पूर्ण गेलेला आहे देवळाचा. पाऊस पडण्याची शक्यता दिसते. अजून पण वादळ वारा चालूच आहे. तुम्ही बघता हवेचा आवाज किती आहे. आणि ही आमची सगळी शेतं. हा नितीन यांचा शेत, हा प्रवीण यांचा, हा सूरज, सुजल जो आपल्याला आज शेवळा दाखवणार आहे त्यांचा. पलीकडे विजयादा यांचा, बबल्यादा यांचा, अशी सगळी शेत आहेत. आमचं शेत आहे तो याच्या पलीकडे आहे, दिसतंय त्याच्या पलीकडे शेतीतली पण आपली व्हिडिओ नक्कीच येतील. तर ही भाजवून झालेली आहे, म्हणजे इथे दाळ पेरतात. तर आधी पहिले भाजून घेतात तेवढा पट्टा शेतीसाठी ना, भात शेतीसाठी. तर मग ती भाजवून झालेली आहे आता. आणि हे जे बघताय तुम्ही, ह्या पहिले इथे ना वाल लावलेले. तर आई बघू किती भेटले बिरडा. तर असे वाल पडलेले असतात, म्हणजे काही जण पावटा पण बोलतात त्याला. म्हणजे आपल्या कोकणा भागात तर वाल आणि पावटा हे 2 वेगवेगळे प्रकार असतात. लोक पुढे गेलेत, आम्ही बरेच मार्ग आले. आता आपण वरती आलोय. ह्याला बोलतात मोठ्याचं झाड. तुम्ही हे बघताय बारीक बारीक फळं, त्याची पण भाजी बनवतात. त्याची पण आपण एक नक्की रेसिपी व्हिडिओ भेटलाय का रे. ओके, तर आपली पहिली बोनी झालेली आहे. तर बघूया कोणाला भेटलाय. आपली बोनी झालेली आहे. बघा अशा टाईपमध्ये असतात. हे बारीक नजर लागते त्यासाठी, जेणेकरून आपल्याला दिसेल आणि आपण काढू शकतो. दुसरा आणि हा बघा एक छोटा झाला नाही अजून. आता राहुलला दाखवेल कसं काढायचं त्याला. पहिले साफ करून घ्यायचं व्यवस्थित. ओके, दाखव. असं असतं शेऊल. तर हे लगेच पिशवीमध्ये. बारीक आहे लॉलीपॉप खायला का रे. हा, तो कशाला काढतो. तर राहू दे ना. आतमधून मोठा असेल. हा मोठा असेल. मग कितीला आहे तो आता. अरे काढलाच छोटी बहिणी. बारीकचा आहे, बारका आहे, बारीक आहे तो. थोडासा लहान.
तर चला अजून बघूया आपण शेवला भेटतायत का. अशा जालकाडीमध्ये शक्यतो भेटतात. याची बघताय तुम्ही अशी खडक वगैरे असेल, दगडी वगैरे असतील, तर तसंच कातल वगैरे टाईप असेल तर त्याच ठिकाणी जास्त करून भेटतात. जेणेकरून जाळकाठी वगैरे असेल तिथेच. तर सगळेजण जाळीमध्येच बघतात, ते ओपनली येत नाही शक्यतो. त्याचं आपण मूळ पण दाखवू तुम्हाला, आतमध्ये मूळ कसं असतं ते. जशी आपली करांद्या असतात तशा टाईपमध्ये आतमध्ये मूळ असतो. आता आपल्याला भेटलेलं आहे एक, मी दाखवतो तुम्हाला मूळ त्याचं कसं असतं ते. हे बघा, हे बघताय, हे असं त्याचं मूळ असतं. याला ते असं लागलेलं असतं. हे वर्षानुवर्ष असेच पडलेले असतात. त्याच्यामुळे आम्ही जर काढताना ना त्याला असं इथून खणून काढतो. त्याच्यामुळे ते परत दुसऱ्या वर्षी परत तसंच येतं. आपण हे सगळं बघून ठेवू. आता आपण जो काढला त्याच्याच बाजूला, आता आपण काढला ना तर त्याच्याच बाजूला अजून एक आहे आणि त्याच्या इकडे पण आहे. अशी बारीक नजर ठेवायला लागते. मी ॲक्च्युली जात होतो निघून, पण राहुलदाने मला आवाज दिला आणि सांगितलं की अजून एक आहे बघ. हे दोन आहेत. ह्याच्यासाठी ना म्हणजे जाळीमध्ये जाऊन पूर्ण ती साफ करून बघावं लागते. कधी कधी दिसत पण नाही लांबून, पण जवळ गेल्यावर समजतं की अच्छा तेच आहे. असं वाटतं की पालाच आहे. आता तुम्ही लांबून बघाल ना, आणि हा बघा अजून एक. आता हा तर आम्हाला अजूनही दिसला नव्हता, तेव्हा त्यांनी पाला बाजूला काढला तेव्हा तो दिसला. असे बारीक बारीक सगळीकडे लक्ष दिलं ना तर व्यवस्थित भेटतात. त्यामुळे तीक्ष्ण नजर असणं गरजेचं आहे यासाठी. तर आपण आता तिन्ही काढून घेऊया. तीन भेटलेले आहेत पार्टी. तर आता आपण या मालावरून आलो तर आम्हाला तिथे काहीच नाही भेटलं, कारण की भरपूर लोक येऊन गेली. फक्त मला असं वाटतंय 3 ते 4च आपल्याला भेटलेले आहेत. बाकीचे लोक जे आहेत ते आंब्याच्या बागेमध्ये गेले आहेत पुढे. तर आपण आता तिथे जाऊयात. मला असं वाटतं तिथे त्यांना भेटले असतील, कारण की तिथे ना जास्त शक्यता असते आंब्याच्या आजूबाजूला भेटण्याची. म्हणजे जिथे आंबा लावला आहे त्याच्या आजूबाजूला भेटण्याची जास्त शक्यता तिथे असते. कारण की माल रानावर ते कोण सहसा ठेवत नाही, कारण की येणं जाणारी वाट असते. अशा वाटा असतात, वाटांच्या बाजूला जी लोक ये जा करतात ती सहसा आजूबाजूला असे बघतच जातात, जेणेकरून आपल्याला पण काहीतरी भेटेल. आम्हाला तिथं तर काय भेटलं नाही, पण आता आपण बघूया. असते असती वर जाऊया. आणि ही इथं करवंद अजून पिकलेली नाही. कच्च्या करवंदाची चटणी भाकरी भरून मस्त लागते. आंबट तिखट अशी चव. आता ही फक्त पूर्ण आंब्याची बाग आहे. तो तिकडे आमचं शेत आहे त्या बाजूला, आणि हे आमचं एक क्रिकेटचं ग्राउंड. सध्या तर तिथे आम्ही आता काही खेळू नाही शकत, मग आम्ही देवळाजवळ खेळतो. मस्त वारा आहे ना. एकदम थंड वातावरण झालेलं आहे पावसामुळे. पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येतोय काय मला माहीत नाही. एक मिनिट शांत. हो, आम्हाला येतोय. मस्त सुंदर असं क्लायमेट.
तर आता आपण बागेत पोचलेलो आहेत आणि फायनली आपण त्यांना शोधलेलं आहे भरपूर आवाज देऊन. आणि आता आपल्याला आता पिंट्याचा पण जॉईंट झालेला आहे. दादा किती भेटले? 2. आणि तुम्हाला नाही भेटले? आम्हाला भेटले 4-5. पुढं अनुभवी माणूस आहे, आपल्याला माशांच्या वगैरे पण व्हिडिओ दाखवणार आहे. शुभमला भरपूरच भेटलेत. दाखव शुभम. मला सांग, तू व्हिडिओ आम्हाला सांगणार होतास, म्हणजे तू शावला कशी, मग तू कुठं गायब झालास? मी आलो पिंट्या. अरे पिंट्याकडे पण तू आम्हाला व्हिडिओ दाखवणार होतास ना, मग राहुल दाने आम्हाला दाखवली. असं का दिलास, धोका का दिलास आम्हाला? तू सांग. शावलाच भेटली ना मला. मग तुला काय भेटलं? हे पिशीत काय? आंबे आहेत. मग ते पडलेले आहेत, हा पिकलेले आहेत का बघू? नाही, पिकले आहेत ना? पिकलेले आहेत. हा पिकलेले. तर राहुलला आणि तर डायरेक्ट गजच आणले. गज म्हणजे सळईचा तुकडा. आणि बघू कशी पोचूक केले. मग अशी आपण यांनीच काढली शाऊल. तर त्याचे पप्पा वेल्डिंग करतात, म्हणजे माझे काका 2 नंबरचे. तर मग तुम्हाला जर कोणतं वेल्डिंग वगैरे करायची असेल किंवा पत्रा वगैरे काय, तर पत्रा वगैरे लावायचा असेल तर मग खाली राहुलदाचा मी नंबर देतो इथे खाली, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि पत्रे लावून घ्या आपापले, कारण की आता पाऊस पडतोय. काय दुसरं काय अजून काय काय करतं सांग? वेल्डिंग म्हणजे ते काय काय बनवतो? फॅब्रिकेशन. ओके. अजून काय असेल तर त्याला मला असं वाटतं त्याला कॉल नका करू, त्याला व्हॉट्सअप करा, जेणेकरून तर सांगेल. कारण की आमच्या इथे हे तुम्ही बघताय पूर्ण निसर्ग आहे. निसर्गात इथे नेटवर्क नसतं, त्याच्यामुळे तुम्ही त्याला कॉल नका करू, कारण की कॉल लागणार नाही तुमचा शक्यतो. व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर मेसेज टाका, कारण की वायफायच्या लाईन्स आमच्यापर्यंत म्हणजे गावापर्यंत पोचलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तिथे वायफाय कनेक्ट होतो. सध्या तर काय आता सांगू नाही शकत, 2-3 दिवस लाईट नाही आहे. तर आता आम्ही आलो आहेत रानात. रानात म्हणजे भरपूर लांब आलो आहेत आम्ही. आमचं गाव बघता तुम्ही तिकडे, आणि आम्ही आलो इकडे. तुझं काय करतं? जाऊ कशी असतात? त्याला काय म्हणतात? धामणं. बघू दे एक. लाल घेला. लाल का? एकदम. तर आहे शावलांचा पाला, म्हणजे शावला जेव्हा आपण बनवतो तेव्हा शावला टाकला जातो, कारण की शावला जेव्हा विदाऊट पाण्याचं जर टाकलं त्या आपल्या भाषेला थकवतात, त्याच्यामुळे हा पाला टाकला जातो त्याच्यात. तर याला ओळखण्यासाठी एक मिनिट दाखव रे कसं असतं पाला. कावला कावला घ्यायचा. कावला ना, फक्त कावला कावला घ्यायचा ना. ओके. तर हा असा याचा पान असा असतो अशा टाईपमध्ये, त्याला आपण बोकी बोलतो. ओके. म्हणजे या झाडाचे फक्त बोकेच घ्यायचे पानांचे. आलो राहुल दादाला एक भेटलेला आहे. तर आपल्याला जास्त नाही, थोडाच घ्यायचा हा पाला. आमच्यासाठी पण घे रे.
तर आता आम्ही शिरदा यांच्या बागेत आलेलो आहोत. तर वादळ पावसामुळे बघा किती आंब्यांचं नुकसान झालेलं आहे. कितीतरी आंबे असे वाऱ्यामुळे खाली पडलेले आहेत, तुटलेले आहेत. काही तर मागाशी आम्ही बघितलं तर मुळापासून उपटलेले आहेत. ती छोटी छोटी कलमं आहेत ती. आंब्यांचं भरपूर काय नुकसान झालं आहे, जे आंब्यांचे म्हणजे मालक आहेत त्यांनाही. कारण की कच्चे आंबे पण पडतात. एकदा आंबा खाली पडला की तो सहसा पिकत नाही, त्याला डाग येतो. म्हणजे ज्या ठिकाणी तो पडलेला असतो, ज्या ठिकाणी मार बसतो त्या ठिकाणी डागा येतो आंबा. त्याच्यामुळे भरपूर काही नुकसान झालं आहे सगळ्यांचंच. आमच्या गावातही बहुतेक जणांचे घराचे पत्रे वगैरे उडालेले आहेत. वाडे वगैरे बघता तुम्ही इकडे बघा, वाड्यांचं पण वगैरे पत्रे उडालेले आहेत सगळे. पूर्णतः सगळंच नासाडी झालेली आहे. हे आंबे बघताय. तर आत्ता आपण शवला काढून आलेलो आहे. बऱ्याचशा शवळ्या भेटलेल्या आहेत. दाखव रे. तुम्ही बघितलं तर आपल्याला किती शवळ्या भेटलेल्या आहेत. तर आपण आता मला असं वाटतं हा ब्लॉग जरा मोठा होण्याची शक्यता आहे. कारण की आपण शवला आता बनवून पण दाखवणार आहेत. तर आई किंवा काकी आपली शवला बनवून दाखवणार आहेत. त्याच्यासाठी काय काय सामग्री लागते. जर तुम्हाला शवला हव्या असतील किंवा तुमच्याकडे भेटत नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन घेऊ शकता. तर आदिवासी लोक वगैरे असतात ते मार्केटमध्ये विकत पण असतात. पनवेलला किंवा बाकी ठिकाणी पण भेटतात अशा शवला. तुम्ही तिथे जुडी घेऊ शकता. मग ती कशी बनवायची ते तुम्हाला आता आम्ही सांगणार आहे. तर आपण आता आलेलो आहेत सुजल यांच्या घरी. सुजलची मम्मी आपल्याला आज शवला बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी पहिले आम्ही शवला निसलेल्या आहेत. निसून मग नंतर स्वच्छ केलेल्या आहेत आणि मग नंतर त्या कापलेल्या आहेत. बारीक कापलेल्या आणि त्यात पाला पण तो कापून टाकलेला आहे ना. आणि पाला पण टाकला आणि ह्याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे थोडं. आता सध्या गरमच टाकायचं पाणी, गार नाही टाकायचं. ओके. आणि आपण त्याच्यात बिरडं टाकणार आहे. आणि बिरड्या बरोबर जर नॉनव्हेज असेल तर मग काय टाकावं लागतं? नॉनव्हेज असलं तर नॉनव्हेज, सुकट आणि दुसरं काय अजून टाकू शकतो? वाक्य वगैरे नाही, सुकटच फक्त. हा म्हणजे बारीक जाऊला टाकू शकतो आपण. ठीक आहे. तर आता आज नॉनव्हेज नाही बनवतोय, आपण व्हेज बनवतोय. आज गुरुवार आहे ना. हा, त्याच्यामुळे गुरुवार असल्यामुळे आपण आज बिरडा टाकलेला आहे. आणि इथे वाटण करून ठेवलंय. वाटणात काय काय टाकलं आपण? त्यात कांदा, खोबरा, लसूण, आला आणि धने बडीशोप. ओके, धने बडीशोप. ठीक आहे. याचं आपण बारीक मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं. आता आपल्याला शवला आणि बिरडा उकडून घ्यायला लागेल ना. हा, आधी उकडून घ्यायला लागेल. आपण तसं बघितलेलं म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं मगाशी की आपल्याला पाला हा जो आपला शवला असतात ते खकवतात घशाला. त्याच्यामुळे तो पाला टाकायला लागतो. पाला टाकलाय त्यासाठी आता आपण आंबा पण टाकतो कारण ते खाकवायला नको म्हणून. हा, आंबा आणि थोडं आंबटपणा पण येतो आणि चवीला पण चांगलं लागतं. तर आतून आता हे किती वेळ म्हणजे किती शिट्या उकडून घेणार आहोत? ते पूर्ण बारीक होईपर्यंत 4-5 शिट्या देणार. 4-5 शिट्या द्यायला लागतात. ओके. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. परत थोडस गरम पाणी कमी पडलं म्हणून परत गरम पाणी टाकतोय. ताई,
शिजायला ठेवायची पहिले 15 मिनिटं तरी लागतील. 15 मिनिटं लागतील शिजायसाठी. हो. 4 शिट्ट्या आपल्याला द्यायचे, म्हणजे आता जशी शेवला असतील त्याच्यावर डिपेंड करतं की किती वेळ ठेवायचं. तर त्यात परत आपण गरम पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी. गरम पाणी का टाकतात? कारण ते घशाची काकवाला नकोय म्हणून. अच्छा, ओके. सगळं गरम पाणी, वाटण पण गरम पाण्यातच टाकायचं त्यात. ओके ओके. वाटण पण आता वाटणामध्ये पण गरम पाणी टाकल्यानंतर मग आपण वाटण त्याच्यात टाकलेलं आहे. आता मी त्यात टाकणार तिखट मसाला. तिखट मसाला टाकतोय 1 चम्मच, 2 चम्मच, 2-3 चम्मच. भरपूर आहेत ना. ओके, म्हणजे जशी शेवला असेल हा, त्याच्यानुसार तसनुसार मसाला. मग तिखट आणि टाकायचं. तुमच्या मसाल्यावर पण आहे, काहीकांचा मसाला तिखट असतो. आणि आता हे हळद. टाकतो आपण हळद. हळद. हे गरम मसाला. गरम मसाला 1 चम्मच. हे हिंग 1 चम्मच. हिंग 1 चम्मच. तर आता आपली 15 मिनिटं झालेली आहे आणि आपला कुकर म्हणजे 4 शिट्ट्या देऊन रेडी झालेला आहे. तर शिजले असतील ना काकी? हो. तर आता आपल्याला याला फोडणी द्यायची. तर काकीने इथे टोपशी गरम करत ठेवले. लसूण लसूण लागणार आहे आपल्याला. किती पाकळ्या? 10-12 तरी पण 15 पाकले आहेत. 15-16 पाकळ्या आपण पहिले भरपूरच टाकायचा. फोडणीसाठी. किती पळ्या तरी घेतलं? 4 पळ्या तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. आणि आपली लसूण इथे ठेचून झालेली आहे. आणि आता आपण नंतर टाकणार आहोत राई. राई जिरं राई आणि जिरं. तापलंय तेल आता. तेल टाकून झाल्यावर आता आपण लसूण टाकतो, ठेचलेले लसूण. आणि मग नंतर उकडलेले शेवळा ते आपण टाकणार आहोत. त्याची एकदम करून द्यायची आणि मग टाकताना असे झाकण ठेवायचं. सण वाजायला लागते. वाजायला लागते तेलामध्ये. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवलंय, कारण की जेणेकरून लवकर शिजेल आणि आपला गॅस पण बचत. एकदम टाकतो म्हणजे पण टाकत नाही. चवीनुसार मीठ टाकतोय. तर आता आपली शेवलांची भाजी रेडी झालेली आहे. आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आपल्याला सुजल टेस्ट करून सांगेल कशी झाली. सुजल खा आणि सांग कशी झाली. त्याच्यासोबत घेतली आहे मस्त तांदळाची भाकरी आणि शेवला आणि विथ मँगो म्हणजे आंबा. असेच आपण नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत राहू आपल्या चॅनलवरती. तर रेसिपीज म्हणा, म्हणजे शेतीच्या म्हणा किंवा मासेमारी वगैरे जे काही असेल ते आपण घेऊन येत राहू तुमच्यासाठी. तर ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर सुजल काय करा? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आलेलं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. थँक्यू.